तुमच्या घरात गोकर्णीच्या फुलांचं रोप आहे का? तुम्हाला माहिती आहे का गोकर्णीच्या फुलांचं रोप तुम्हाला काय देऊ शकतं? मंडळी, वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्णीच्या फुलांचा उपयोग भगवान महादेव, श्रीहरी विष्णू, शनिदेव, माता लक्ष्मी, दुर्गादेवी यांच्या सगळ्यांच्या पूजेमध्ये होतो. गोकर्णीच्या फुलाचे अनेक फायदे सांगण्यात आले आहेत. गोकर्णीच्या फुलामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते. गोकर्णीचं फूल शनिदेवांना वाहिलं असता शनिदोष, साडेसाती या सगळ्यातून होणारा त्रास कमी होतो. वास्तुशास्त्रानुसार हे गोकर्णीचं रोप तुम्ही घराच्या उत्तर किंवा